फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये। आता मी आलो आहे आमच्या बागेत नारळ काढायला। मस्त नारळ काढून झालेले आहेत, आता गोळा करायचे आहेत। चला तर मग बघूया किती नारळ मिळाले। हे बघा, मी नारळ गोळा करत असताना मला 2 नसे नारळ भेटले। हे बघा, हे जे असे आहे शेकडो पक्षी आहे, हा साप करून ठेवतो, झाडावरच खातो। बागेच्या बाग तो संपू शकतो। नुकसान होतं शेतकऱ्याचं। ते आता नारळ सगळे गोळा करून ठेवायचे आहे। चला तर जाऊया नारळ गोळा करायला। गोळा करून झालेले आहेत। जवळजवळ 200च्या आसपास काहीतरी नारळ मिळाले आणि घरी एक नारळाचं झाड आहे, त्याचे काहीतरी 10-15 मिळाले असतील। चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओत। बाय।